बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. देशाच्या राजकारणामध्ये कोकणचं खूप मोठं योगदान आहे असे कौतुकोद्गार काढले आहेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी. यावेळी त्यांनी माजी आमदार आप्पासाहेब गोगटे यांच्या आठवणींना उजाळाही दिलाय. आप्पासाहेब गोगटे यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यात ते बोलत होते. बऱ्याच वर्षानंतर मला आज देवगडमध्ये येण्याची संधी मिळाली. ज्यावेळी मला ही संधी मिळाली त्यावेळी जुन्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार असताना, नंतर बांधकाम मंत्री असताना, पक्षाचा अध्यक्ष महाराष्ट्राचा असताना अनेक वेळा अनेक प्रसंगात या गावामध्ये येण्याची संधी मला मिळाली. मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या कार्याला सुरुवात केली तेव्हापासून कोकण भागातून विशेषतः ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी निस्पृह निस्वार्थी भावनेतून समाजाची सेवा केली त्या कार्यकर्त्यांची मालिका मोठी आहे. डॉक्टर तात्या नातू होते, आप्पासाहेब गोगटे होते, शिवाजीराव गोताड होते. त्याचबरोबर विशेषतः अनेक असे आमदार होते की ज्यांनी त्या काळामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचं कार्य वाढवलं. विशेषतः 1975 ज्यावेळी आणीबाणी लागली त्यावेळी अनेक लोकांची रवानगी तुरुंगात झाली. आप्पांनाही पण त्या काळामध्ये अटक झाली होती. मेंटेनन्स ऑफ इंटरनल सिक्युरिटी ॲक्ट मिसा हा शब्द त्यावेळी अतिशय लोकप्रिय होता आणि त्या काळामध्ये या सर्व कार्यकर्त्यांची जेलमध्ये रवानगी झाली. 1975 साली 25 डिसेंबरपासून आणीबाणी सुरू झाली आणि त्यानंतर 1977 साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या. माझी आठवण जर बरोबर असेल तर त्या काळामध्ये बहुतेक रत्नागिरीवरून बापूसाहेब परुळेकर बरोबर खासदार त्यावेळी निवडून आले. कुसुमताई अभ्यंकर त्यावेळी होत्या आणि विशेषतः त्या सर्व काळामध्ये कुठल्याही प्रकारची आर्थिक ताकद नसताना केवळ जनता काय चमत्कार करू शकते याचं उदाहरण बघायला मिळालं आणि जनता पार्टीचे यावेळी मोठा विजय झाला. देशाच्या राजकारणामध्ये कोकणाचं खूप मोठं योगदान आहे. चिंतामणराव देशमुख असतील, मधु दंडवते असतील, बॅरिस्टर नाथ पै असतील, यांनी खऱ्या अर्थाने हा देशात संसदीय लोकशाही गाजवली. अशात अनेक थोर सुपुत्रांचा जन्म कोकणात झाला. लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींचा संबंध जीवनातला अनेक सुरुवातीचा काळ कोकणात गेला आणि त्यामुळे कोकणामध्ये ही एक वेगळ्या प्रकारचं एक संस्कृती आणि इतिहास कोकणाचा राहिला आहे. आणि या सगळ्या इतिहासामध्ये विशेषतः मधु दंडवते ज्यावेळी मंत्री होते, रेल्वे मंत्री होते, त्यावेळी कोकणाकरता रेल्वे, कोकण रेल्वे हा विषय त्यावेळी अतिशय महत्त्वाचा होता. रेल्वेकरता लोकांनी मोठा संघर्ष केला. रेल्वेने बॉन्ड काढले तेव्हा लोकांनी त्या बॉन्डकरता पैसे दिले आणि खऱ्या अर्थाने कोकण रेल्वेचं स्वप्न कोकणवासी जनतेचं पूर्ण झालं. पण त्या काळामध्ये मी बांधकाम मंत्री असताना आप्पा मला अनेक वेळा अनेक पूल मागायचे. मला आठवतं त्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, नारायणराव राणे मुख्यमंत्री होते. मी आठवण करून आलो त्यावेळी सागरी महामार्ग हा विशेषतः अलिबागवरून सुरू होणारा, ज्यामध्ये अतिशय महत्त्वाचा मार्ग आहे, त्यावर अनेक पूल बांधायचे होते.
माझ्या काळामध्ये 22 पुलापैकी 18 पूल बांधून पूर्ण झाले. पण अलिबागला जोडणारा रेवस करंजा हा पूल त्या काळामध्ये राहिला. मला वाटतं आता तोही झाला ना, झाला पण काम चालू आहे. आणि मुळे एकंदरीत कोकणामध्ये दळणवळणाच्या दृष्टीने रस्त्याची मोठी अडचण होती. आप्पा अनेक वेळा माझ्याकडे यायचे. त्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये मी बजेटमधून एक योजना सुरू केली, ती साकव बरोबर शब्द मला कळलंच नाही. गमतीने म्हणलं कासव आहे की साकव आहे. मग त्यावेळी मला आप्पाने समजून सांगितलं की याचं महत्त्व कसं आहे. आणि त्या काळामध्ये मी 350 साको एकदम मंजूर केले. माझ्या लक्षात आलं की कोकणातल्या जनतेच्या जीवनमरणाशी तो संबंध आहे. आप्पांच्या काळामध्ये आप्पा जेव्हा माझ्याकडे आले त्यावेळी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असतील, कोकणातले असतील, रस्त्यांचे प्रश्न घेऊन आले. आप्पांच्या म्हणण्याखातर मी अनेक पूल मंजूर केले, अनेक रस्ते मंजूर केले. कोकणामध्ये 2 विशिष्ट आहे, तुमची माफी मागून तुम्हाला सांगतो. 1 एकर जमिनीमध्ये 13 हिस्सेदार आणि 13 एकमेकाशी जमत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.